नमस्कार बाळांनो, आज आपण भाज्यांची नावं शिकूयात. ही आहे अंबाडी, आले, अळंबी, आळूची पाने, आवळा, कढीपत्ता, कारले, काकडी, कांदा, कोबी, कोथिंबीर, कोहळा, कच्चे केळे, कांद्याची पात, गवार, गाजर, घोसाळे किंवा गिलके, घेवडा, चवळी, चिंच, चायोटे, झुचिनी, टमाटर, ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची, तोंडले, दुधी भोपळा, दोडका, नवलकोल, पुदिना, पालक, पडवळ, फणस, फरसबी, फुलगोबी, बटाटा, बीट, ब्रोकोली, भेंडी, भोपळा, मधुमका, मुळा, मेथी, रताळे, लसूण, लाल मिरची, लाल माठ, लिंबू, वांगी, वाल, वाटाणे, शेवगा, शिंगाडा, शेपू, सुरण, सेलरी, सलगम, हिरवी मिरची. Thank you. Please like, share and subscribe.